गेल्या 10 वर्षात राजकीय वैर अत्यंत वैयक्तिक पातळीवर गेलं, नेते अत्यंत खालच्या पातळीवर टीका करू लागले. हे तुमची सत्ता आल्यानंतर सुरू झालं असं लोकांचं म्हणणं आहे. मी तुम्हाला पुराव्याचे सांगू शकेल की महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा आलं आणि उद्धवजी मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर महाविकास आघाडीचे नेते आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या टीम यांनी जी वैयक्तिक खालची पातळी गाठली ती मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या राजकीय कल्चरला एक कलाटणी देणारी होती आणि वाईट कलाटणी देणारी होती. मग याचं भीष्म पितामह कोणाला म्हणता येईल? तर ते मध्यरात्री सेनेचे आमदार गायब होतात आणि तुम्ही सरकार स्थापन करता. रात्री राष्ट्रवादीचे आमदार गायब होतात, तुम्ही पहाटे अजित पवारांबरोबर शपथ घेता. रात्री खूप ऍक्टिव्ह असतात, तुम्हाला रात्री झोप येत नाही का? पण खरंच आहे, मला मी रात्री जास्त ऍक्टिव्ह असतो, रात्री जरा जास्त एनर्जी असते. कधी कधी काही गोष्टी रात्री जास्त सोप्या असतात करून रात्री होतात. 5 वर्ष आम्ही सरकार चालवलं, अर्ध्या रात्री उद्धवजींनी फोन केला तरी ते जे म्हणतील त्याला मान होता. मी कधी त्यांना नाही म्हटलं नाही, कधीच मी मुख्यमंत्री आहे तर मी त्यांच्याकडे जाणार नाही असं नाही. मी स्वतः मातोश्रीवर जायचो, कुठेही मान अपमान नाट्य मी केलं नाही. अनेक वेळा प्रोटोकॉलमध्ये पंतप्रधानांच्या आधी मुख्यमंत्री बोलतो, त्याच्या आधी सगळे बोलतात. मी प्रोटोकॉल तोडून माझं भाषण केल्यानंतर त्यांना भाषण करायला द्यायचो. एवढं सगळं असताना ठीक आहे, तुमचं नाही पटलं, तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं आहे, तुम्ही दुसऱ्यासोबत जाणार आहात, हिमतीने सांगितलं. कोणते विरोधक जास्त साधे, कर्तव्यदक्ष, प्रामाणिक आणि सरळ वाटतात? केजरीवाल का उद्धव ठाकरे? केजरीवाल आणि उद्धव ठाकरे दोघेही मला जिलबी सारखे सरळ वाटतात. महाराष्ट्राचा भावी युवा नेता कोण जो अभ्यासू, संयमी आणि दूरदर्शी वाटतो? आदित्य ठाकरे, श्रीकांत शिंदे. लोकांना आता असं वाटतं की भारतीय जनता पक्ष म्हणजे एक वॉशिंग मशीन आहे ज्याच्यामध्ये लोक गेली की स्वच्छ होऊन बाहेर येतात असं. मी काही असा माझा दावा नाही की मी जगातला सगळ्यात प्रामाणिक माणूस आहे. राजकारणामध्ये कॉम्प्रोमाइजेस मी पण करतो. शेवटी जो आदर्शवाद हा तुम्हाला गेमच्या बाहेर टाकेल त्याचा फायदा नसतो. गेममध्ये राहिलात तर आदर्शवादी राहा. गृहमंत्र्यांनी पत्र लिहावं ईडीला की राधाकृष्ण विखे पाटील यांच्या खात्यामध्ये झाते नाही, ज्याच्यावर टेरर फंडिंगचा आरोप आहे आपल्याकडून. रणवीर यांच्याकडे गृहमंत्री म्हणून माहिती नसेल तर आम्ही द्यायला तयार. राहुल कुल भारतीय जनता पक्षाचे दौंडचे आमदार, 500 कोटी का मंदिर लॉन्ड्रिंग हा पुरा कारखाना भेट दिया. संजय राऊत 1000 कोटी रुपये का घोटाला किया, क्या कर रहे ईडी? मला वाटलं नव्हतं तुम्ही अशा माणसाला उत्तर द्याल सांगाल. मला माझा स्तर ठेवा. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.